आज मराठी भाषा दिनानिमित्त मी ही कविता सादर करतेय. लिहिली होती मी 12 नोव्हेंबर 2024ला. त्याचं शीर्षक आहे माझा आरसा. आरसा माझा म्हणतो बघा कसा, तू जशी दिसतो मीही तसा. दाखवी वेळा मज प्रतिबिंब, अजाण ओघळती भावथेंब. दिसती त्यात मज माझेच बालपण, तवानी आजही प्रत्येक आठवण. दिसती त्यात स्वप्न तारुण्यातली, तो त्याची झलक डोळ्यातली. दिसतो थाटलेला संसार चाकर, आठवते पहिली करपलेली भाकर. दिसते त्यात कुणाची माऊली, जाणवते मी आईचीच तर सावली. दिसतात त्यात पिकलेले चंदेरी केस, वाटे आता तरी हौशीने पैठणी नेस. बघ आता आरशा, कोण कोण दिसतं तुला, तुझ्यात दिसणारे माझे जुने क्षण बोलावतात मला. कविता.